आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता 8वीच्या पुस्तकातील झुळूक कविता बघणार आहोत. झुळूक म्हणजे हवेची एक छोटीशी लाट असते. आपण जर हवेची छोटीशी झुळूक झालं तर कुठे कुठे जाऊन काय काय करता येईल, कोणत्या कोणत्या गमती जमती करता येतील अशी कवीने कल्पना केली आहे. त्याचे मजेशीर वर्णन या कवितेत केले आहे. चला तर बघूया. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कवी म्हणतो, मला कधी कधी असे वाटते की मी एक छोटीशी मंदपणे वाहणारी वाऱ्याची झुळूक व्हावे आणि मनातील इच्छेप्रमाणे जिथे जावेसे वाटेल तिथे स्वच्छंदपणे विहरावे. कधी बाजारी, कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्यापाठी, हळू थपकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. कवी म्हणतो, वाऱ्याची झुळूक होऊन कधी बाजारात भटकावे, कधी नदीच्या किनाऱ्यावर फेरफटका मारावा, कधी बागेत विहार करावा, तर कधी पडक्या वाड्याच्या पाठीमागे जाऊन लपावे. हळूहळू थांबत थपकत, कधी मागोवा घेत फिरावे, कधी रमतगमत हिंडावे, तर कधी थेट उडी मारून झेप घ्यावी. लावून अंगुली कलिकेला हळुवारती फुलून बघे, तो व्हावे पार पसार, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरता उधळणी द्यावा. कवी म्हणतो, कधी कधी मंदशी झुळूक होऊन कळीला खट्टाळपणे अलगद बोटाने स्पर्श करावा, तिची खोड काढावी आणि ती वळून बघायच्या आत तिथून पळून जावे. पण जाता जाता त्या कळीचा सुगंध बरोबर न्यावा आणि दशदिशात तो उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकीर, झुळझुळ झराची पसरावी चौफेर, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. कवी म्हणतो, छोटीशी झुळूक होऊन झराच्या झुळझुळ वाहणाऱ्या गाण्याची चुकार मधुर लकीर चहूकडे पसरून द्यावी. पाचूसारख्या हिरव्या शेतामध्ये आणि निळ्या पाण्याच्या नदीवर मखमली लहरी शांत खुलवीत गात जावे. वेळूच्या कुंजी वाजवूनी अलगुज, कणसांच्या कानी सांगावे हितगुज, शिंपावे डोही फुले बकुळीची सारी, गाळुनी जांभळे पिकली भुळभुळ तिरी. कवी म्हणतो, झुळूक होऊन बांबूच्या वनात बासरी वाजवावी, शेतात उगवलेल्या कानसांच्या कानात गुपित सांगावे, डोहाच्या संथ पाण्यावर बकुळीच्या सुगंधी फुलांची पसरण करावी, नदीच्या किनारी गाबुळलेली जांभळे विखरून द्यावी. दिनभरी राबुनी दमला दिसता कोणी, टवटवी मुखावर आणावी बिनगोली, स्वच्छंद अशा या करुणी नाना मजा, घ्यावा विसावा यावे मी तिनी सांजा. कवी म्हणतो, दिवसभर कष्ट करून दमलेल्या माणसाला बिलगून त्याच्या मुखावर प्रसन्नता आणावी. अशा प्रकारे दिवसभर खटाळपणा करीत स्वच्छंद बागडून मौज मजा केल्यानंतर सायंकाळी थोडी विश्रांती घेण्यासाठी परत फिरावे. थँक्यू.